हॅलो, वेलकम बॅक टू मनीषाज किचन अँड ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट अशी ग्रीन चिकन पुलाव याची रेसिपी दाखवणार आहे. करायलाही खूप सोपी आहे, वेगळी आहे, नवीन रेसिपी आहे. चला तर मग बघूया कशी बनवली आहे ती. इथे मी घेतलेलं आहे 1 किलो विथ बोन चिकन. मी हे मोठे मोठे पीसमध्ये कट करून आणलं आहे. स्वच्छ धुवून घेतलं आहे. मोठं पीस करायचं कारण काय की ते नंतर जेव्हा ते शिजतात तेव्हा ते एकदम गळून न जाता आपल्याला व्यवस्थित खायला येतील ह्या हिशोबाने मोठे पीस होते. आणि हे घेतले आहेत 20 ते 25 हिरव्या मिरच्या, 10-12 काजू, 10-12 बदाम, 2 मोठे चमचे गरम मसाला, 3 लिंबू, 1 किलो दही. आता काय करायचं आहे, मिक्सरचं छोटं जार घ्यायचं आहे, त्यात हे मिरच्या घालायच्या आहेत आणि काजू आणि बदाम घालायचे आहेत आणि ह्याची एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी नाही घालायचं आहे शक्यतो, जर वाटलंच तर एखाद दुसरा चमचाच पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता हे काय करायचं, आपलं हे जे चिकन आहे त्याला लावून घ्यायचं आहे हे मॅरिनेशनचं प्रोसेस आहे. हा चिकन पुलाव खूप छान होतो, झटपट होतो, एकदम करायलाही सोपा आहे. आता काय करायचं आहे, लिंबाचा रस 3 लिंबाचा रसही त्यात घालायचा आहे आणि जे आपण गरम मसाला 2 चमचे मोठे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि जो गरम मसाला घेतला होता तोही घालायचा आहे. त्यानंतर घालायचं आहे मीठ चवीपुरता. मीठ घातल्यानंतर आपण घालणार आहे त्यामध्ये दही. हे बरोबर 1 किलो दही आहे, कारण मी 2 किलो पुलाव बनवणार होते, त्यासाठीचं हे प्रमाण आहे. तुम्ही कमी क्वांटिटीचं बनवणार असेल तर कमी सगळे इन्ग्रेडियंट्स घेऊ शकता. हे जास्त क्वांटिटीचं पुलाव आहे म्हणून मी जास्त गोष्टी घेतलेल्या आहेत. इथे बघा, बरोबर 1 किलो चिकनसाठी मी 1 किलो दही घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. जितकं वेळ मॅरिनेट होईल तितकं हे चिकन छान ज्युसी चिकन होईल. त्यासाठी शक्यतो जास्त वेळ ठेवायचा आहे. मी तर 3 तास ठेवून देणार होते हे चिकन मॅरिनेट करायला. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता. आता हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे बघू शकता, तुम्हाला वाटेल दही जास्त आहे, पण नाही, ह्या दह्यामुळेच आपल्या ह्या पुलावला वेगळी टेस्ट येईल आणि मिरचीमुळे पण वेगळं तिखटपणा येईल. बाकी ह्याच्यात काही घालायचं नाही आहे. हे आता व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये झाकून. आता पुढची स्टेप करूया. चिकन आपण झाकून फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि आता पुढची स्टेप करूया. आता घ्यायचं आहे आपल्याला बासमती राईस. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. आता याला स्वच्छ 3दा पाण्यातून स्वच्छ करून घेणार आहे आणि परत पाणी घालून 1 तास भिजत ठेवून देणार आहे. आता तांदूळ भिजेपर्यंत आपण पुढचे मसाला करून घेऊया. आता मी इथे घेतले आहेत कांदे कापून. एक 5-6 बारीक कांदे घेतले आहेत फोडणीसाठी आणि लांब कांदे 3-4 घेतले आहेत. 2 वेगळे फोडणी करण्यासाठी मी 2 वेगळे कांदे घेतले आहेत कापून. आणि त्याचबरोबर आता आपण ग्रीन पुलाव आहे म्हटल्यावर ग्रीन मसाला पाहिजे. त्यासाठी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतली आहे कोथिंबीर. एक मोठी वाटी भरून मी कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून. त्यासोबत मी फ्रेश पुदिनाही घेतलेला आहे. आता हे दोन्हीची आपल्याला पेस्ट करायची आहे, पण ह्यात तुम्ही पाणी घालू शकता. पाणी घालून तुम्ही पेस्ट करून काढून ठेवू शकताय. आता काय करायचं आहे, आपण कुकर घ्यायचं आहे, कुकरला गरम करायला ठेवून द्यायचं आहे आणि त्यात जवळजवळ 2-3 चमचे तेल घालायचे आहेत मोठे, कारण आपल्याला हे चिकन जे आपण 3 तास मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकनला आपण 1 शिट्टीत शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही एकाच कुकरला राईस आणि चिकन दोन्ही लावू शकता. माझ्याकडे क्वांटिटी जास्त होती म्हणून मी वेगळं शिजवून घेतले आहे. त्यासाठी आता हे जे फोडणीसाठी मी कांदा चिरला होता तो मी या तेलात घालणार आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे. क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी 2 पार्टमध्ये चिकन आणि राईस वेगळं करून एकत्र करणार आहे. तुमचं कमी क्वांटिटीचं असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरला लावू शकता. एकदम झटपट एका शिट्टीत होऊन जाईल हा तुमचा पुलाव. इतका झटपट होतो. आता कांदा दमण्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कांदा पटकन दमेल. आणि झाकून ठेवून द्यायचं आहे कांद्याला, म्हणजे पटकन दमतो.
इथे बघू शकता कांदा व्यवस्थित दमतोय अजून. कांदा जर जास्त दमला नाही तर तो दाताखाली येतो आणि कचकच लागतो, चांगला नाही लागत. त्यासाठी गडबड न करता व्यवस्थित कांदा आपल्याला दमून घ्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दमवायचा आहे. हा पुलाव सगळ्यांना इतका आवडेल तुमच्या घरी, एकदम टेस्ट आहे. बिर्याणीला वेगळा ऑप्शन आहे. कोणी बॅचलर लोक असतील त्यांनाही करायला खूप सोपं आहे आणि त्याचबरोबर नवीन स्वयंपाकी असतील वगैरे तर हा नक्की ट्राय करा चिकन पुलाव. आता काय करायचं आहे, कांदा आपला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर हे जे आपण मॅरिनेट करून ठेवले चिकन आहे ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. हे सगळं मसालासहित दहीचं जे मसाला आपण लावतो ते सगळ्यासहित आपण हे चिकन पूर्ण कुकरमध्ये घालून घेणार आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. इथे बघा मी व्यवस्थित हलवून घेत आहे. आता काय करायचं आहे, ह्यामध्ये मी घालणार आहे खोबऱ्याचा मसाला. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता. हे नुसतं खोबऱ्याचा मसाला आहे बारीक वाटून घेतलेलं. हे मी जवळजवळ छोटे 2 चमचे घालणार आहे. ह्यानी टेस्ट छान येतं चिकनला, त्यासाठी घालायचं आहे. आता हेही घातल्यावर हलवून घ्यायचं आहे 1-2-3 सेकंद. पाणी न घालताही हे एका शिट्टीत एकदम छान चिकन मऊ होतं. आता हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपल्याला कुकर लावून टाकायचं आहे आणि पुढचं भाताची स्टेप करायची आहे. बरोबर एकच शिट्टी काढायची आहे. आपल्याला चिकन जास्त मऊ करायचं नाही आहे, त्यासाठी एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. आता इथं चिकन होईपर्यंत आपण पुढची स्टेप करूया. आता आपण भात करून घेऊया. त्यासाठी इथे बघा मी कोथिंबीर आणि पुदिन्याचं वाटण करून घेतलं आहे. त्याचबरोबर तांदळातलं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. हे बघा भात मोकळा छान होतो आहे असं केलं तर. आणि त्याचबरोबर सगळे थोडे खडे गरम मसाले घेतले आहेत. तमालपत्र, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, वेलदोडे ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत. ह्या 1 किलो तांदळाच्या हिशोबाने घेतलेल्या आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता. आता काय करणार आहे, मी एक मोठं पातेलं घेतलं आहे. आणि जो हा मगाशी चिरून ठेवलेला होता कांदा फोडणीचा तोही मी घेतलेला आहे. आता हे भाताच्या फोडणीसाठी आपल्याला लागणार होता. बघा एकच शिट्टी आली आहे बरोबर. मी गॅस ऑफ करून दिला आहे आणि इथं भातासाठी मी भांडं गरम करायला ठेवून दिलं आहे. आणि आता त्याचबरोबर त्यामध्ये मी घालणार आहे 1 वाटी भरून तेल. तेल गरम झाल्यानंतर मी त्यात परत 1 वाटी तूपही घालणार आहे. तुपामुळे छान वास एकदम छान वाटतं भाताला. हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरही घालू शकता किंवा फक्त तेलातही करू शकता, पण तुपामुळे खूप छान होतो हा पुलाव. तेल आणि तूप दोन्ही गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जे खडे गरम मसाले घेतले आहेत तेही घालणार आहे. इथे बघा मी तूप घातलं आहे. आणि आता हे दोन्ही व्यवस्थित गरम झाल्यानंतर जे खडे गरम मसाले घेतले आहेत ते सगळे घालणार आहे आणि 1-2-3 सेकंद व्यवस्थित परतून घेणार आहे. जास्त वेळ पण परतायचे नाही आहेत, काळे एकदम करायचे नाही आहेत आपल्याला हे गरम मसाले. 1-2-3 सेकंदच परतून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा हे मसाले परतल्यानंतर आपण जो तो लांब लांब कांदा चिरून ठेवला आहे तो घालायचा आहे फोडणीत. इथे बघा 1-2-3 सेकंद मी हे व्यवस्थित परतून घेतलं आहे.
त्यानंतर हा जो कांदा आहे तो ह्यात घालायचा आहे संपूर्ण, आणि हाही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा राईसचा वेगळा प्रकार आहे. आपण नेहमी चिकन वगैरे करतो किंवा बिर्याणी रस्सा असंही करतो, पण जर असं पुलाव करून बघितला तर तुम्हाला नक्की आवडेल, कारण हा वेगळा प्रकार आहे. तुम्ही हा पुलाव आणि रस्सा केला तर तुम्हाला खूप छान जेवण होईल. आता बघा, हे कांद्याला मी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे. कलर चेंज होत आला आहे कांद्याचा. इथे तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जे पुदिना आणि कोथिंबीरचं वाटण करून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. हे बघा, हे पुदिना आणि कोथिंबीरचं वाटण घालायचं आहे, म्हणजे आपल्या पुलावला एकदम ग्रीन कलर येईल. हे जवळजवळ मी 10-12 चमचे घातले आहेत. ते फोडणीतच घालायचं आहे, कारण त्याच्यानी फोडणीत परतल्यामुळे त्याचा एक वास असतो तो जातो निघून आणि कच्चापणा पण राहत नाही. यासाठी आपल्याला हे पुदिन्याचं वाटण फोडणीतच घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक 2-4 मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर याचा कलरही चेंज होतो. इथे तुम्ही बघू शकता, ग्रीनिश कलर आला आहे. मग यामध्ये घालायचा आहे 2 चमचे भरून गरम मसाला. गरम मसालाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. आणि आता हे जे तांदूळ ठेवलं होतं हे सगळं आपण आता ह्याच्यात घालून घेऊया. आणि आता भातासाठी किती मीठ लागेल याप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, कारण हे 1 किलो तांदूळ आहेत. चिकनला आपण मीठ ऑलरेडी घातलं आहे, तर ह्या भाताला आपण मीठ घालून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यासाठी पाणी मोजून ठेवूया. मी इथं ठेवलेलं आहे गरम करायला. हे बघा, पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपण तांदूळ जेवढं घेतलं आहे तेवढंच मोजून घ्यायचं आहे पाणी. पाणी अजिबात जास्त घ्यायचं नाही आहे. बघा, ह्या ग्लासाने मी 4 ग्लास तांदूळ घेतले होते, म्हणून मी 4च ग्लास गरम पाणी घालणार आहे यामध्ये. पाणी एकदम बेताचं घालायचं आहे, कारण आपल्या चिकनलाही पाणी सुटतं दह्यामुळे, तर ते दोन्ही मिक्स खूप होतं पाणी जास्त घातलं तर. आणि आपला भात खूप मऊ होईल. तसं न होता आपल्याला दाणे दाणे असे भात दिसायला पाहिजे, ह्यासाठी आपल्याला जेव्हा आपण भात करतो तेव्हा पाणी आहे ना बघूनच घालायचं आहे. आता उकळी चांगली यायला लागली, इथे बघू शकता तुम्ही, उकळी चांगली यायला लागली तर त्याला झाकून ठेवून द्यायचं एक 5 ते 10 मिनिट. हे बघा, मी झाकून ठेवला आहे. आता 5-10 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. भात एकदम पूर्ण दमलेलं नाही आहे, थोडा कच्चा आहे, पण ठीक आहे, कारण आता आपण यामध्ये जे चिकन शिजवून ठेवलं होतं, हे बघा, हे चिकन त्यात घालणार आहे. हे बघा, पाणी न घालताही किती पाणी सुटलं होतं त्याला. त्यासाठीच आपण तांदळामध्ये पाणी कमी घातलं होतं. हे व्यवस्थित आता खूप गरम होतं हे. आता हे त्या भातात घालून टाकायचं आपल्याला. भातही झाला आहे, चिकनही झाला आहे, तर हे दोन्ही आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप गरम होतं, माझ्या हाताला पोळत होतं घालताना. क्वांटिटी जास्त होती त्यामुळं मी हळूहळू घालत होते. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून जवळजवळ एक 10-15 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे चांगली. 10 ते 15 मिनिटांनी आपलं ग्रीन चिकन पुलाव रेडी झाला आहे. खूप मस्त झालं होतं, एकदम टेस्टी झालं होतं. हे बघा, मी तुम्हाला चिकन तोडून दाखवते, एकदम ज्युसी असं चिकन झालं होतं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. परत लवकरच भेटूया. थँक्स फॉर वॉचिंग. हॅप्पी कुकिंग.